फोण्या हिंदू जनजागृतीची हिंदू राष्ट्र जागृतायेचो संदेश दिवपाक रॅली जाली। बायलांनी ह्या रॅलीक व्हड संख्येन वांटो घेतिल्लो। RDX को ब्युरो। कौन चले रे कौन चले, हिंदू राष्ट्र के वीर चले। कौन चले रे कौन चले, हिंदू राष्ट्र के वीर चले। एकता ही जान है, हिंदू देश की शान है। एकता ही जान है, हिंदू देश की शान है। गोपगोपीने काठ्या लावला गोवर्धन पर्वताला आणि आता 2023 साली हिंदू राष्ट्र येणारच आहे भगवंताच्या कृपेने, संतांच्या आशीर्वादाने। मग आपण हिंदू हाताला हात धरून बसणार आहोत का? आपण सुद्धा काठ्या लावायला हव्या, आपण सुद्धा तशाच प्रकारचे प्रयत्न करायला हवेत। आजपासून प्रत्येक हिंदू धर्म बांधवाने, प्रत्येक साधकाने त्याप्रमाणे प्रयत्न करावे लागणार आहे, आपण लक्षात घेतलं पाहिजे।